मी 1992 पासून इलेक्शन लढवत आहे। ज्यावेळी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि आमचे नेते ज्यावेळी नारायण राणे साहेब या जिल्ह्यात आले त्यावेळी ज्या विभागात ज्या मतदारसंघात त्यांना उमेदवार मिळत नव्हता त्या मतदारसंघात अरे मंगेश इकडे त्या मतदारसंघातून तुला राहायचं आहे, सांगली मतदारसंघ दासा शिरसाट तिकडे कायरुडा माझं गाव राहिलं, तू त्या मतदारसंघात जाऊन राहायचं आहे। मी तिकडे गेलो, नंतर सुरेश दळवींबरोबर कोण उमेदवार नाही, शेवटच्या दिवशी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं मंगेश सुरेश दळवींबरोबर निवडणूक लढवायला पाहिजे। त्याच्यानंतर कोलगाव मतदार फ्रान्सिस डिसोजा असे कितीतरी जे आमचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही त्यांचं ऐकलं आणि आता कुठे पक्षाचे चांगले दिवस आले त्यावेळी ही गब्बर माणसं जी पैसेवाली गब्बर माणसं आहेत ती आता पक्षामध्ये घुसून त्यांची जी चौकट तयार झालेली आहे प्रत्येक विभागात। आज अपक्षांची आमची संख्या बघा, बिचारे गरीब लोक कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने आयुष्यभर त्याने आपापल्या गावात आपापल्या वाड्यात चांगल्या पद्धतीने काम केलेले आहेत। ते सर्व कार्यकर्ते त्यांना देशोधडीला लावून हे पैशाने मातलेले, ज्यांच्याकडे 100 रुपये नव्हते, ज्यांच्याकडे मोटरसायकल नव्हती, असे करोडो रुपये कमवून आज काळ्या पैसे कमवून आज ती लोक गब्बर होऊन त्यांना एक कोणतरी बसतो लिस्ट तयार करतो तालुक्याचा, हे बाबा आमचे उमेदवार आहेत, पैसेवाले आहेत, हे 2 नंबरवाले आहेत, हे 3 नंबरवाले आहेत, यांचे जे उमेदवार आहेत ती उमेदवारांची यादी आज जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी जाहीर केलेली आहे आणि प्रत्येक गावात कितीतरी प्रत्येक गावात लोक आज बिचारे गोरगरीब आमच्या महिला भगिनी असतील किंवा गोरगरीब जनतेतील आमचे कार्यकर्ते असतील ते बिचारे स्वतः प्रत्येक घराला का कोणाच्या आजूबाजूला आजारी असेल, कोणाची अडचण असेल तर 12ही महिने काम करतात आणि 12ही महिने काम करून आज फक्त उद्या प्रत्येकाच्या घरी पैसे पोहोचवणार आणि जी चांगली लोक आहेत ती राजकारणातून एका बाजूला फेकली घेणार। मंगेश तळवणे तुम्हाला माहिती आहे किती वेळा मी माघार घेतली नाही, परंतु तुम्हाला मी एक सांगेन, आज जर अपक्षांची आम्ही मोठ बांधायला निघालेलो आहे, जर अपक्ष जर हे सगळे जर आमचे प्रामाणिकपणात आणि प्रत्येक मतदारांना मी सांगू इच्छितो ज्याने कुठल्याही पक्षाचे असू दे, मी एक शेतकरी संघटनेचा उमेदवार म्हणून उभा राहिलो आहे, कुठल्याही पक्षाचा जो उमेदवार असेल त्या प्रत्येक मतदारांनी प्रत्येक गावागावातील माणसांनी माझी एक विनंती आहे की ह्या मात्र तुम्ही पैशाला भूलू नका, कारण आपली जवळची माणसं आपल्यापासून दुरावतील। चांगली माणसं चांगल्या महिला भगिनी आमच्या राजकारणात उतरले त्यांना वाईट वाटेल, कारण आता आमच्याजवळ पैसा नाही म्हणून आम्हाला लोक मतं घालत नाही। यासाठी प्रत्येकाने एकजुटीने तळमळीने उतरायला पाहिजे। सगळे उमेदवार जे दिलेले आहेत सगळे प्रामाणिक अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत, त्या प्रत्येकाला माझी विनंती आहे सावंतवाडी तालुक्यात सुरू करूया, निदान आमचे अपक्ष किंवा काहीतरी तिकडे बोलणारे किंवा चांगलं काम करणारे निवडून द्या। आमच्यावर उद्या काही आपत्ती येऊ दे, मी तुम्हाला एकच सांगेन, पण तुम्ही सगळ्यांनी एकनिष्ठ राहून विरोधकांची एकत्र एक मोठ करूया, अपक्षांची एक मोठ करूया आणि पुढे संघर्ष चालू ठेवूया।